किती सुंदर झालंय बघा, असं भरगच्च झालंय आणि असं मोठं मोठं झालंय। सुकवायचं कुठं हा प्रश्न पडला। तर चटणीसाठी मुख्य साहित्य आणि कढीपत्ता। बोलतो आई मला हे काय आवडत नाही करायला। हा बिया अशा टाकून द्यायच्या, त्या काय येणार त्या। सकाळचे 6:15 वाजलेत मैत्रिणींनो, आणि पाणी भरायचे आज अजिबात पाणी नाही आहे घरामध्ये। त्याच्यामुळे कुणालचे बाबा आणि कुणाल हे पाईप लावायला गेले तिथे। चला आता कसं 1.5 तास जाईल पाणी वगैरे भरण्यामध्ये, आणि त्यातच जितकं शक्य होईल तितकं घरातलं कामं करायची, प्लस झाडांना पाणी घालून घ्यायचं, जितकं होईल तितकं करायचं, आणि बाकीचं मग नंतरला। सगळं रिकामी आज। हे बघा ड्रम धुवायचा बाकी आहे। ही सगळी रोपं ना काढायची आहेत। आता बघूया सगळं पाणी झाल्यानंतर आज करायचंय। आज मला घरातलं काम करायचा कंटाळा आलेला आहे, म्हणून बाहेर मी जरा टाइमपास करते। आज आवडीचं काम करते। पालेभाजी निघेल आज आपल्याला, पालेभाजी बनवायची आज। पालेभाजी खाऊया। ती भाजी पण तयार झाली, चवळीची भाजी। तुम्हाला पपई दाखवते। हा बघा पपईचं झाड आपलं किती सुंदर झालंय बघा, असं भरगच्च झालंय आणि असं मोठं मोठं झालंय। पपई पण लागले त्या भरपूर, हे बघा दिसतात इकडनं। चांगलं झालंय। आलं सिमला मिरची नाही ना, मला वाटतं सिमला मिरची नसेल, ती साधी मिरची असं मला वाटतंय। ही ती तिकडची पुढची बघितली, आपल्याला वाटतं सिमला मिरची आहे पण ती साधी मिरचीची रोपं निघाली ती तिकडची। हां हे बघा इथे 2 रोपं आलेली मिरचीची, रुजली होती आपोआप, त्याला तर मिरच्या पण धरल्यात। हे बघा परवाची माती इथे टाकली, इथे भराव केला जरा मातीचा। टॅमॅटो वाकला वाटतं खाली, आहे बघ रुजलेला। हां हा मला एवढा ब्लँकेट तेवढा सुकवून दे। हा बघा आता हा पाण्याचा टाईम होता ना, हा ब्लँकेट जरा धुवून घेतला। अजून त्यात पाणी आहे बघा भरपूर। पकडा पण घट्ट पडेल, 2 हाताने पकडा तर पडला तर सगळं होईल। सुकवायचं कुठं हा प्रश्न पडलाय। तर टाकीवर टाकी नको, ही दोरी तुटून जाईल। नाही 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 नको, तो जड आहे खूप। ह्या गेटवरती सुकवायचं होतं। कुठे तू वर चढ, तू वर चढ, त्या टाकीवर ठेव आपल्या। ह्या थोडा वेळ जरा पाणी नितरेपर्यंत टाकीवरती सुकत घालते, आणि नंतरला पाणी सगळं निघून गेलं ना, मग बघा गेटच्या आपल्या ते दांड्यात त्याच्यावर टाकता येईल। बघा खाली लोळू नको, खूप हेवी होता बाप रे, धुताना हालत खराब झाली। आणि मशीनमध्ये एवढा हेवी टाकणं म्हणजे रिक्स, उगाच मशीन बिघडली त्या डोक्याला परत ताप आहे। त्या गावी एक तर काय होत नाही कुठली कामं लवकर, त्याच्यामुळे हाताने ना पटापट धुवून घेतल्या मी। खाली फक्त लोळू देऊ नको, बस थोडा वेळ फक्त राहू दे, 1-2 तास, नंतर टाकू। थांब बाबा आला मग तिला ना, ते जरा पाणी जरा गेलं ना निथरून, मग काय नाही। हां बस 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 झाला, एवढं पाणी नितरलं बस। नाही पडणार ना खाली। ते किनारीला पाणी ते सगळं जमा राहतं, मध्ये एकदम हलकं होतं, तेच किनारीला जमा राहतं ना। आणि हे बघा हे अजून इतके कपडे माझे धुवायचे पडलेत। हा चला
हे होईल आरामात, पण धुवायचे थोडे थोड्या वेळाने भिजत घालते ते. नाश्ता बनवायचा बाकी आहे. आज देवाला आमच्या सुट्टी आहे, काय ते तुम्ही समजून जा. पाणी नव्हतं काल म्हणून भांडी माझी बाकी राहिली होती धुवायची, म्हणजे घासायची. आत्ता मी इतकी भांडी घासली. आणि यात नाश्त्यामध्ये बघा काय, थांबा सगळ्यात अगोदर तुम्हाला मी आंबे दाखवते. हे बघा आंबे कुणालचे बाबा घेऊन आलेले, ते धुवून वगैरे ठेवलेत. ते चिक असतो ना. आणि मेदूवडा करायचा आहे. तर माझ्याकडे की नाही ही सालवाली डाळ कुणालचे बाबा घेऊन आले होते. तर आमच्याकडे ती डाळ बघा भुटं काहीतरी म्हणतात बघा, आवडत नाही कोणाला, किंवा डाळ वगैरे असे बनवून तर आवडत नाही. त्याच्यामुळे असे मेदूवडे बनवून मी वापरून टाकते. डाळ आवडतात, मग आवडीने खातात. थोडासा फक्त रंग आहे ना काळा होतो, बाकी काळी होत नाही. पण हेल्दी आहे, कारण बघा साल हेल्दी असते की नाही, त्याच्यामुळे हेल्दी बनते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. पूर्ण भिजले होते मी मग असे ब्लँकेट धुताना, त्याच्यामुळे सगळ्यात आधी आंघोळ केली आणि आत्ता मग नाश्ता बनवायला घेतला. नाही तर नेहमी कसं अगोदर नाश्ता करून घेते, नाहीतर कसं ह्यांना उशीर होतो ना नाश्ता वगैरे करायला, त्याच्यामुळे. बरं झालं. तर चला सगळ्यात आधी ही डाळ आहे ना मेदूवड्याची ती वाटून घेते. आणि चटणी बनवायची. आपल्याला एका ताईंची म्हणजे 2-3 वेळा कमेंट आली होती की ताई मेदूवड्याच्या चटणीची रेसिपी दाखवा. म्हणजे मला वाटतं ह्याच्या आधी मी एकदा दाखवली होती, तर त्यांचा आग्रह म्हणून म्हणजे चला म्हटलं आज तुम्हाला मी ना चटणी दाखवते. खोबरं किसून ठेवलेलं आहे हे बघा. तर चटणीला काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला झटपट मी दाखवते. आणि अजून आपलं बियाणं रुजवायचं राहिलं आहे. गेले 2 दिवस झाले प्रयत्न करतो, पण काही ना काही कामं त्याच्यामुळे राहून जाते. पण आज काय पण करून ते करायचं आहे. कुणाचे बाबा आता बघा ते बाहेर गेलेत, त्यांचं तर झाडांचं काम चालू झालेलं आहे. आज पाण्याचं काम जरा जास्त होतं ना, त्याच्यामुळे म्हणजे अजिबातच पाणी नव्हतं. पूर्ण सगळं रिकामी झालं होतं. तुम्हाला बघा दाखवलं ना सकाळी, त्याच्यामुळे पाणी पण भरपूर भरायचं होतं. आणि त्यातच हे ब्लँकेट वगैरे धुवायला काढलं, शेवटचं होतं धुवायचं बाकी, त्याच्यामुळे धुवून टाकलं मी. राहून जातं ना, मध्ये एकात एक होऊन गेलं. तर झाडांचं सांगते तुम्हाला, ते आता बघूया आज काय पण करून करायचा विचार आहे. आता बघते आता जमते का संध्याकाळी, ते तर कुणाला जेव्हा करतील, आता त्यांनी करायला घेतलं तर तुमच्याशी शेअर करते मी. पाऊस कधी पडणार मी रोज तुम्हाला सांगते, पावसाचं नेहमी तुमच्याशी बोलते. पाऊस नाही हो, पावसाशिवाय हालत खराब झाले, झाडांची पण हालत खराब झालेली आहे. पाऊस नसल्यामुळे त्यांना पण भरपूर त्रास होतो. वाढ खुंटते उन्हामुळे, इतकं कडकडीत ऊन आहे. चला पटकन रेसिपी आपण करून घेऊया. तर चटणीसाठी मुख्य साहित्य ही बघा, ही सुकी मिरची, चण्याची डाळ घेतले आणि खोबरं वगैरे सगळं आपल्या आवडीप्रमाणे हे साहित्य घ्यायचं. चण्याची डाळ पण जास्त नाही घ्यायची, 1 चमचा भरपूर होते. आता गॅसवरती बघा मी कढई ठेवले, त्यात थोडंसं मी तेल टाकलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला ही चण्याची डाळ आणि मिरच्या हे सगळ्यांना व्यवस्थित जरा 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. गॅस आहे ना स्लो ठेवायचा, जास्त फास्ट नको, आता करपून जायचं चण्याची डाळ लगेच. हे बघा आता इथे मी गॅस आहे ना बंद करते, कारण चण्याची डाळ बघा आपली लाल झालेली आहे. कोणाकडे जर का चण्याची डाळ नसेल ना तर तुरीची डाळ टाका, ती पण चालून जाते. आता हे थंड करायचं आणि मिरची चण्याची डाळ थंड झाल्यानंतर त्यात खोबरं टाकलं आहे, सगळं एकत्र करायचं. आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आता आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. आपल्याला चटणीला फोडणी घालून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे, त्यात मी टाकते राई आणि कढीपत्ता. इथे गॅस स्लो करायचा. आता ही जी वाटलेली चटणी आहे ना ती टाकायची. आता हा जो मिक्सर आहे त्यात पाणी टाकायचं थोडंसं, व्यवस्थित सगळं धुवून घ्यायचं. आणि आपल्याला कशी हवी म्हणजे घट्ट पातळ कशी त्याप्रमाणे मग आपण सगळं टाकायचं. ही आपली चटणी रेडी झाली. मी इथं गॅस आहे ना बंद करते. आणि ही बघा ही आपली चटणी, हे आपले मेदूवडे. ही की नाही माझी डिश आहे.
बाकी सर्वजण आमच्याकडे नाश्ता करून झालेले आहेत. आता मी सुरुवात करते नाश्ता करायला. ह्या बॉक्समध्ये बघ, ह्या बॉक्समध्ये बघितलं होतं. हां नाही, ह्या बॉक्समध्ये मला वाटतं होतं. नाहीतर तो कपाट आहे ना आपला लाकडाचा, त्यात बाहेर ठेवलेलं. लाकडाच्या कपाटातच असेल ते. त्यांना झाडं बघा लावायचीत ना, आपली झाडं नाही काय म्हणतात त्याला, बियाणं, म्हणून ते शोधाशोध चालले. ग्लास असतात ना छोटे, पेपर कप त्यांची. आता वेळेला भेटणार नाही पटकन. चला आपण नाश्ता करूया. ह्यांना खाऊन झालंय पोटभर. चांगलं झालेलं मेदू वडे. आज मी जरा बिझी होती ना, म्हणून मी काय विचारलं नाही कसं झालंय काय झालंय. खाल्लेस ना? कुठे खाल्ले अजून? आता मी घेतले डिश खायला. बघ आणि सांग. आता माझंच मी कसं सांगणार? तुझं तू म्हणजे तुला चौकशी. तुम्ही सांगितलं का जरा बरं वाटेल ना. हां काढा, शोधून काढा. भेटले वाटतं. बघू दे पेपर कप. कुणालच्या बाबांना सर्दी झाली, त्यांना मातीची ॲलर्जी, लगेच त्यांना सर्दी होते. दे बघू दे पेपर कप दाखव एक. तर असे हे ना कप घेतलेत बघा, होते आमच्याकडे पडून, आणि त्याला असे होल पडलेत कुणालच्या बाबांनी, आणि त्यात आता माती वगैरे भरणार. कुणाल ते आण दे. ते त्यांनी तिकडे बघा ते तयार करून ठेवलेत. सॉइल मिक्स आहे, माती नाही नुसती. मग ह्याच्यात खत आहे. काय टाकलं? माती, शेण, खत, वाळू आणि वाळू, म्हणजे सगळं हे मिक्स केलेलं आहे. राख पण. कोंडा आहे भाताचा. आता ह्यात हे भरायचं आणि मग बियाणं टाकायचं, आणि मग सावलीमध्ये ठेवणार ना आपण हे. हां बाहेर की नाही भरपूर गरमी आहे, त्याच्यामुळे बियाणं रुजेल की नाही ह्याचे, त्याच्यामुळे इथे घरातच ठेवायचं. आता हे करून त्यांना असे मातीचा त्रास होतो बघा. आज चूल पण नाही पेटवलेली आहे. हे कशासाठी आहे? ती मिरची टाकायची त्यात. ह्या मोठ्या ह्याच्यामध्ये मिरच्या टाकलं ना. ह्याच्यात आता काय ते बी टाका. पहिला ते पाणी टाकून भिजवा, ते भिजवा आणि त्यात पाणी टाकून. कुणा पाणी घेऊन जात बाहेर. ते अजून एक होता ना काढलेला, 6 होते तो. कसले वेलींचे टाकायचे? भिजू नको. ऐकलं का? वेलींचे का? वेलींचे टाकतात. पाणी भिजून घे, पाणी विसरून. हे जे बियाणं बाहेर काढलंय ते वरपर्यंत भरू नको. ऐकलं का? कुठलं हे बियाणं काढलंय ते? हा त्यातलं पडवळ, काकडी, भोपळा हे सगळं टाकते. मग काय? आणि काम अर्धवट टाकून कुणाच्या बा आता निघालेत फिरायला नाही, कामासाठी चाललेत. त्यांना आता कॉल आला होता. पाण्याची टाकी आपल्या वाडीमध्ये बघा, पाण्याची टाकी बसवायची बाकी आहे ना, ती आता चालले आणायला सर्वजण आमच्या वाडीतली माणसं. म्हणून मग आता त्यांचं काम उरलेलं कुणाल करतोय. कुणाल चांगलं भिजवते. कुणाल बघायचं बोलतो, आई मला हे काय आवडत नाही करायला. झाडाबिडांची त्याला अशी आवड नाही आहे, पण तो कसा मदत करतो आम्हाला झाडांना पाणी घालायला. याचं काय करायचं असं ना, तुम्ही बघता सर्वजण मदत करतो. ते फोन आतमध्येच आहे. पुन्हा बाबाचा फोन गाडीत आहे ना? गाडीत आहे. हां आता बेल वाजली ना. जितकी शक्य होईल ना तितकी मदत करतो तो आम्हाला कुणाला, सगळ्या प्रत्येक कामामध्ये. आता पण सगळं तयारी चाललेली आहे. तुम्हाला मी सगळं पूर्ण झालं ना लावून का दाखवते. बघू आता बियाणं लावून झालं का हे सगळं उचलून इथं आतल्या साईडला ठेवणार. बाहेर जर का ठेवलं तर मला वाटत नाही इतक्या गरमीमध्ये एक पण बी रुजेल असं. बघू त्यात ना कुणा माती टाकायचे त्याच्यामध्ये. हां बिया अशा टाकून द्यायच्या, त्या काय येणार त्या. आणि ह्याच्यामध्ये 2-2 बिया टाका कपामध्ये. काकडी अय्या आहे बघ, वारा किती आला, दरवाजा आपटतोय. तू त्याच्या आणल्यास ना काकडी आणि चिपूडची बी, त्या ब्लॅक डब्यामध्ये ठेवल्या बा आतमध्ये. आणि हे पडवळ वगैरे आहे ना, किती आहेत त्या? 6 कप आहेत ना एकामध्ये. काकडी, चिपूड, पडवळ, अजून काय राहिलं? दुसरं काय आहे बाबांनी काढलेलं? घेवडा. 4 झाले. आणि भेंड्याचीच आपण डायरेक्ट लावूया तिथे जमिनीमध्ये. ते जरा पाऊस पडला का लावून होईल. गिलकी लावलेली आहे ना, गिलकीची वेल आहे आपली आलेली. ते तर पाऊस पडला का छान अशी येईल, त्याच्यामुळे गिलकी काय लावायची नाही. शिराळी बघ आहे का, शिराळीचं वेल. चला ह्यात लावून घेतो फटाफट. तर कुणालचं काम की नाही बाहेर चालू आहे अजून. आता 6 कप ती काय पुरणार नाही, कारण भरपूर बियाणं आहे. त्याने अजून नवीन कप तयार केली. म्हटलं हा करतोय काम तोपर्यंत म्हटलं माझं मी काम आहे ना आटपून घेते. हे बघा बेसिनमध्ये भांडी पडले चहा नाश्त्याची,
ती म्हटलं घासून घेते आणि कपडे धुवायचे ते करून घेते, जेवण करायचं आहे ते पण करून घेते. अशीच एक कामाची लिस्ट असते. आता अगोदर मी जरा 5 मिनटं बसणार आहे आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करणार आहे. सूर्यप्रकाश बघा कसा. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.